नमस्कार. या कवितेचं नाव आहे रस्ता. आपण नेहमीच रस्त्यावरून चालतो. कित्येकदा चालताना रस्ता आपल्याला प्रेमात पाडतो, तर कित्येकदा चालता चालता रस्ता संपत नाही. आपण थकतो, दमतो आणि कित्येकदा आपल्याला रस्त्याचा कंटाळाही येतो आणि आपण रस्त्यावरून चालायचं नाही असंही ठरवतो. कुठेतरी झाडाखाली, नदीकिनारी किंवा कुठेही बसून राहतो. तर अशाच रस्त्यावरून चालणाऱ्या एका प्रवाशाची ही कथा म्हणण्यापेक्षा कविता. कवितेचं नाव आहे रस्ता. हातातून निसटून पडणाऱ्या अंड्यासारखा अधूनमधून रस्त्यातून चालता चालता तो रस्त्यावर कोसळतो. भरधाव गाड्यांची वर्दळ, हॉर्न, फेरीवाल्यांच्या हाका, खाऊसाठी आईचा हात धरून रडणारं पोर, किंवा धरलेला हात सोडल्यानं वाट चुकलेलं चुकार वाटसरूसारखं हंबरडा फोडणारं पोर. यापैकी त्याला काहीच नाही दिसत रस्त्यावर. किंवा ऐकूही नाही येत. तो रस्त्यातच थबकतो मैलाचा दगड होऊन. आता रस्ताच पाहतोय वाट मागे वळून, त्याच्या पाऊलखुणा अंगावर झेलून. हळूहळू रस्ताही होत जातोय दिशाहीन, रस्त्यातून चालता चालता कोसळणाऱ्या त्याच्यासारखा. वाटांच्या रानात हरून बसतो तो मागच्या पाऊलखुणासकट स्वतःला